नमस्कार, मी लतिका. मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज गटारी अमावस्या स्पेशल मी आज हा मेनू केला आहे माझ्या घरी. तर ह्यातले सगळे पदार्थ मी केलेले आहेत, व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्हालाही असा सुंदर छान असा चमचमीत असा मेनू जर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या सगळ्या पदार्थांच्या लिंक मी टाकलेल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुमच्या ह्या जर तुम्ही ह्या जर रेसिपी करून बघितल्या आणि तुमच्या कशा झाल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलच्या लिंक तुम्ही कुठेही शेअर करू शकता, म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर ह्या तुम्ही शेअर करू शकता. आणि ही व्हिडिओ तुम्हाला छोटीशी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. तुम्हाला गटारी अमावस्येच्या आणि श्रावण महिना आपला सुरू होणार आहे त्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर्वांना.